पंढरी आत्मा हा विठ्ठल
काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नाद तो केवळ नाद तो केवळ नाद तो केवळ पांडुरंगा काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा काया ही पंढरी आत्मा हा भाव भक्ति भीमा उदक तिवाहे भाव भक्ति भीमा भाव भक्ति भीमा उदक तिवाहे बरवा शोभता है बरवा शोभता है पांडुरंगा काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल दया क्षमा शांती दया क्षमा शांती हेची वाळुवंट दया क्षमा शांती हेची वाळुवंट मिळाल्यासे थाट मिळाल्यासे थाट मिळाल्यासे थाट वैष्णवाच्या काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल ज्ञान ध्यान पूजा विवेकानंद ज्ञान ध्यान पूजा ज्ञान ध्यान पूजा विवेकानंद आजी वेणुनाद आजी वेणुनाद शोभत से काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल काया ही पंढरी
पंढरी ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव, तुम्हाईसे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज,
मध परमासी काय थोरपण मज परमासी काय थोरपण पायीची वहाण पायीची वहाण पायीवरी ज्ञानियाचा राज गुरु महाराज ज्ञानियाचा राज गुरु महाराज ज्ञानियाचा राज गुरु महाराज ब्रह्मादिक जेथे ज्ञानदेव मनसि ज्ञानदेव तुम्हारे ज्ञानियाचा राज गुरु महाराज ज्ञानियाचा राज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज काशी मठाचे आराध्य देवो काशी मठाचे आराध्य देवो सुधींद्र स्वामीले अर्चित देवो सुधींद्र स्वामीले अर्चित देवो काशी मठाचे आराध्य देवो काशी मठाचे आराध्य देवो परमान जल पूजा विधान परमात्मा लगी आत्मनिवेदन काशी मठाचे आराध्य देवो काशी मठाचे आराध्य देवो संकल्प शक्ति भक्ति विश्वास संकल्प शक्ति भक्ति विश्वास देव दयामय एको आश्वास देव दयामय एको आश्वास शरण अय्या कर रघुपति रट्ट उदर पितर नत जल्ले अद्भुत काशी मठा
तीर्थधाम ध्यानी शुद्ध कस्तुरी परिमळ रीती काशी मठाचे आराध्य देव काशी मठाचे आराध्य देव सुधींद्र स्वामी अर्चित देव सुधींद्र स्वामी अर्चित देव काशी मठाचे आराध्य देव काशी मठाचे आराध्य देव श्री अनंता मधुसूदना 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 पद्मनाभा नारायण श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायण श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायण जगद्व्यापका जगद्व्यापका आनंद गना अविनाश श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायण श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायण सकल देवाधिदेवा सकल देवाधिदेवा सकल देवाधिदेवा सकल देवाधिदेवा कृपाळु वाजी केशव कृपाळु वाजी केशव महानंद महानुभाव महानंद महानुभाव जगद्व्यापका जगद्व्यापका आनंद गना अविनाश श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायण श्री अनंता मधुसूदना मधुसूदना पद्मनाभ नारायण चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा सहस्रपादा क्षीरसागर शेषशयना क्षीरसागर शेषशयना जगत्या
मज ठाव घ्यावा चरणी चरणी तुकाला लोटांगणी मज ठाव घ्यावा चरणी हेची करीतसे दिनवणी हेची करीतसे दिनवणी भवबंधनी सोडवावे भवबंधनी सोडवावे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना मधुसूदना पद्मनाभ नारायणा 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 जय जय श्रीराम रघुवर शुभकर श्रीराम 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 नीरज दल नयना श्रीराम नीरज दल नयना श्रीराम नीरज दल नयना श्रीराम नीरज दल नयना श्रीराम गोविंदा राम तारक नाम दशरथ राम तारक नाम दशरथ राम धनुजयी राम पट्टाभिराम धनुजयी राम पट्टाभिराम जय जय श्रीराम रघुवर शुभकर श्रीराम रघुवर शुभकर श्रीराम राम रघुकुल जलनिधि सोमा राम रघुकुल जलनिधि सोमा राम रघुकुल जलनिधि सोमा राम रघुकुल जलनिधि सोमा गोविंदा राम कामितदायक करुणाधाम कामितदायक करुणाधाम कोमल नीरज कौसल्य राम कोमल नीरज कौसल्य राम जय जय श्रीराम रघुवर शुभकर श्रीराम रघुवर शुभकर श्रीराम हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी नारायण हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी नारायण गोविंद गोपाल हरी नारायणा गोविंद गोपाल हरी नारायण
आत्मा राम म्हणा राम म्हणाय राजा राम म्हणाय सीता राम म्हणाय आत्मा राम म्हणा राम म्हणाय राजा राम म्हणाय सीता राम म्हणाय आत्मा राम म्हणा हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी श्याम म्हणाय मेघ श्याम म्हणाय राधे श्याम म्हणा घन श्याम म्हणा श्याम म्हणा राधे श्याम म्हणाय मेघ श्याम म्हणा घन श्याम म्हणा श्याम म्हणाय राधे श्याम म्हणाय मेघ श्याम म्हणाय घन श्याम म्हणा श्याम म्हणाय राधे श्याम म्हणाय मेघ श्याम म्हणाय घन श्याम म्हणा हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय ईश म्हणाय जगदीश म्हणाय परमेश म्हणा सर्वेश म्हणा ईश म्हणाय जगदीश म्हणाय परमेश म्हणा सर्वेश म्हणा ईश म्हणाय जगदीश म्हणाय परमेश म्हणाय सर्वेश म्हणा ईश म्हणाय जगदीश म्हणाय परमेश म्हणाय परमेश म्हणाय हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय व्यास म्हणाय वेद व्यास म्हणाय गुरु सुधींद्र म्हणा संयमींद्र म्हणा व्यास म्हणाय वेद व्यास म्हणाय गुरु सुधींद्र म्हणा संयमींद्र म्हणा व्यास म्हणाय वेद व्यास म्हणाय गुरु सुधींद्र म्हणाय संयमींद्र म्हणा व्यास म्हणाय वेद व्यास म्हणाय गुरु सुधींद्र म्हणाय संयमींद्र म्हणा हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय गोविंद गोपाल हरी नारायण गोविंद गोपाल हरी नारायण हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी हरी म्हणाय तुम्ही गोविंद म्हणाय तुम्ही गोपाल म्हणाय हरी नारायण हरी नरसिंहमूर्ती ओढी तुझी कीर्ती प्रियंका चांगी गदी लक्ष्मीपती नरसिंहमूर्ती ओढी तुझी कीर्ती प्रियंका चांगी गदी लक्ष्मी
चांदी गदी लक्ष्मीपती देवा त्रैलोक्यांतू भरली तुझी कीर्ती प्रियंका चांदी गदी लक्ष्मीपती देवा त्रैलोक्यांतू भरली तुझी कीर्ती त्रैलोक्यांतू भरली तुझी कीर्ती देवा आम्ही करताय नित्य तुझी स्तुती चौदह लोकांतू भरली तुझी कीर्ती देवा आम्ही करताय नित्य तुझी स्तुती नरसिंहमूर्ती ओढी तुझी कीर्ती प्रियंका चांदी गदी लक्ष्मीपती प्रियंका चांदी गदी लक्ष्मीपती देवा करताय नित्य तुझी स्तुती नरसिंहमूर्ती ओढी तुझी कीर्ती प्रियंका चांदी गदी लक्ष्मीपती प्रियंका चांदी गदी लक्ष्मीपती देवा चौदह लोकांतू भरली तुझी कीर्ती राधे कृष्णा गोविंद कृष्णा राधे कृष्णा गोविंद कृष्ण राधे कृष्णा गोविंद कृष्णा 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 कृष्णा करुणालोला गोवर्धन गिरिधारी कृष्णा करुणालोला गोवर्धन गिरिधारी कृष्णा करुणालोला गोवर्धन गिरिधारी कृष्णा करुणालोला गोवर्धन गिरिधारी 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 राधे कृष्णा गोविंद कृष्णा राधे कृष्णा गोविंद राधे कृष्णा गोविंद कृष्णा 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 दारी दारी गिरिधारी दर दर मुरलीधर दारी दारी गिरिधारी धर धर मुरलीधर दारी दारी गिरिधारी दर दर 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 मुरलीधर राधे कृष्णा गोविंद कृष्णा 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 राधे कृष्णा गोविंद कृष्णा
मधुसूदन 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 पद्मनाभ नारायण श्री अनंत मधुसूदन पद्मनाभ नारायण श्री अनंत मधुसूदन पद्मनाभ नारायण जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनंद घन अविनाश श्री अनंत मधुसूदन पद्मनाभ गणपति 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 सुरपति पालय मां गणपति सुरपति गजपति मम पति गणपति सुरपति पालय मां गणपति बाल गणपति गण गणपति गंभीर गणपति वातापि गणपति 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 पालय मां गणपति गणपति गजपति गणपति गणपति सुरपति पालय मां गणपति सुरपति पालय मां गणपति सुरपति पालय मां तंबूरिना लगी चलती तंबूरी लगी कौन व्यासाक नमस्कारु श्री वेद व्यासाक नमस्कारु ज्ञानाचो उजवाडु इल्लेले वेद व्यासाक नमस्कारु श्री वेद व्यासाक नमस्कारु व्यासाक
व्यासमोणु नाम जगांतु करता नाम जगांतु करता ज्ञानाचो जुवाडू दिल्ले वेद व्यासाचा नमस्कारू श्री वेद व्यासाचा काशी मठाचे आराध्य देवा व्यासावर नायका काशी मठाचे आराध्य देवा व्यासावर नायका आशीर्वादुनी केदनाई अंका आशीर्वादुनी केदनाई अंका संस्थाननायका ज्ञानाचो उजवाडू दिल्ले वेद व्यासाचा नमस्कारू श्री वेद व्यासाचा नमस्कारू केदनाई पर्यंत होळतई गंगा पवित्र हरिद्वारांतु केदन पर्यंत होळतई गंगा पवित्र हरिद्वारांतु मंदिर व्यासाले म्हणता नंतु मंदिर व्यासाले म्हणता नंतु राप्तले संसारांतु राप्तले संसारांतु ज्ञानाचो उजवाडू दिल्ले वेद व्यासाचा नमस्कारू श्री वेद व्यासाचा नमस्कारू वेद व्यासाचा नमस्कारू हे मुरली श्रीधरा राधे कृष्णा राधे श्याम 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 केशव माधव यादव नंदन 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 राधे कृष्णा राधे श्याम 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 नंदन राधे श्याम नानिद चोरा राधे श्याम नंदनंदन राधे श्याम
ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ನಾರಾಯಣ. ಗೋವಿಂದ ಗೋಪಾಲ ಹರಿ ನಾರಾಯಣ. ಗೋವಿಂದ ಗೋಪಾಲ ಹರಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ನಾರಾಯಣ. ರಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಜಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಸೀತಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಆತ್ಮ ರಾಮ ಮಣಾಯ್. ಮಣಾಯ್ ರಾಜಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಸೀತಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಆತ್ಮ ರಾಮ ಮಣಾಯ್. ರಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಜಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಸೀತಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಆತ್ಮ ರಾಮ ಮಣಾಯ್. ರಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಜಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಸೀತಾ ರಾಮ ಮಣಾಯ್ ಆತ್ಮ ರಾಮ ಮಣಾಯ್. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಈಶ ಮಣಾಯ್ ಜಗದೀಶ ಮಣಾಯ್ ಸರ್ವೇಶ ಮಣಾಯ್ ಪರಮೇಶ ಮಣಾಯ್. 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 ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಧೆ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಖನ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಮೇಘ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್. ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಮೇಘ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್. ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಧೆ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಖನ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಮೇಘ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್. ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ರಾಧೆ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್ ಮೇಘ ಶ್ಯಾಮ ಮಣಾಯ್. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮಿ ನಾರಾಯಣ. ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ವೇದ ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಮಣಾಯ್. ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ವೇದ ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಮಣಾಯ್. ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ವೇದ ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಮಣಾಯ್. ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ವೇದ ವ್ಯಾಸ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸುಧೀಂದ್ರ ಮಣಾಯ್ ಶ್ರೀ ಸಂಯಮೀಂದ್ರ ಮಣಾಯ್. ಹರಿ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋವಿಂದ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ಗೋಪಾಲ ಮಣಾಯ್ ತುಮ್ಮಿ ನಾರಾಯಣ. ಹರಿ
किशोर पीतांबरधर गोविंद गोपिका हृदय नंद किशोरा पीतांबरधर गोविंद गोपिका हृदय नंद किशोर पीतांबरधर गोविंद गोपिका हृदय नंद किशोरा पीतांबरधर गोविंद हरि मनाय तुम्ही गोविंद मनाय तुम्ही गोपाल मनाय तुम्ही नारायण हरि मनाय तुम्ही गोविंद मनाय तुम्ही गोपाल मनाय तुम्ही नारायण नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा नारी नयन चकोरा योरे पोरा गेले करा योरे पोरा गेले करा योरे पोरा गेले करा पुरंदरा योरे योरे तुरंद कुमारा योरे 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 तुरंद कुमारा योरे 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 तुरंद कुमारा हणु हणु पौल पौलारी देशीलता ज्योति देरी हणु हणु पौल पौलारी देशीलता ज्योति देवेरी ओ हरि ओरे ओरे गौधारी हरि ओरे ओरे गौधारी तुझे रूपा रायो अब गेलो आइलो श्री हरि तुझे रूपा रायो अब गेलो आइलो श्री हरि योरे पोरा गेल गरा योरे पोरा गेल गरा योरे पोरा गेल गरा पुरंदरा योरे योरे तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा देवकी पुत्र सुंदरा यशोदेन पोसिले पोरा देवकी पुत्र सुंदरा यशोदेन पोसिले पोरा अवलैका तुका श्रीधरा अवलैता तुका श्रीधरा मोगा मेमनु वैष्णो श्री हरि मिगेले पैयारी मोगा मेमनु वैष्णो श्री हरि मिगेले पैयारी योरे पोरा गेले गरा योरे पोरा गेले गरा योरे पोरा गेले गरा पुरंदरा योरे योरे तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा योरे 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 तू नंद कुमारा राम कृष्ण हरि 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 हरि मुखे मना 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 पुण्याचा गणना कोण करेन पुण्याचा गणना कोण करेन पुण्याचा गणना कोण करेन पुण्या
पुण्याचा गणना कोण करी राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण देवाची या द्वारी उभा क्षणभरी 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 तेने मुक्ती चारी साधियेला तेने मुक्ती चारी साधियेला तेने मुक्ती चारी साधिये तेने मुक्ती चारी साधियेला राम कृष्ण हरे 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 असोनी संसारी जीवे वेगुकरी असोनी संसारी जीवे वेगुकरी असोनी संसारी जीवे वेगुकरी असोनी संसारी जीवे वेगुकरी वेदशास्त्र उभारी भाग्य सदा वेदशास्त्र उभारी भाग्य सदा वेदशास्त्र उभारी भाग्य सदा वेदशास्त्र उभारी भाग्य सदा राम कृष्ण हरे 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 ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुने ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुने ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुने ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुने द्वारकेचे राणे पांडव घरी द्वारकेचे गारी पांडव गारी द्वारकेचे राणे पांडव घरी द्वारकेचे राणे पांडव घरी राम कृष्ण हरे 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 हरी मुखे म्हणा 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 मनोजपं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसां नमामि बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वं मरोगताम् अषाढ्यं वाक्पटुत्वं च हनुमत्स्मरणात् भवेत् जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन पवन पुत्र हनुमान की जय आंजनेया जय बलभीमा जय भक्तवर गुणित बलधामा जय हनुमंता जय यम रक्षिसोनि राम विरोधिಗಳನ್ನು ಶಿಕ್ಷಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन पवन पुत्र हनुमान की जय बुद्धिर्बलादैरगणा करुणिसो जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन
ನಿರ್ಭಾಗ್ಯತ್ವ ಆರೋಗ್ಯ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन ವಾಕ್ಪಡುತ್ವ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन ಶ್ರೀರಾಮ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯ ಕರುಣಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन ಬುದ್ಧಿರ್ಬಲಾದೈರಗಳ ಕರುಣಿಸೋ ನಿರ್ಭಾಗ್ಯತ್ವ ಆರೋಗ್ಯ ಕರುಣಿಸೋ ವಾಕ್ಪಡುತ್ವ ಹರಿಸ್ಮರಣೆ ಕರುಣಿಸೋ ಶ್ರೀರಾಮ ದರ್ಶನ भाग्य करुणिसो जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन पवन पुत्र हनुमान की जय राम स्मरण कोडु श्री राम जय राम राम सवय कोडु श्री राम जय राम ರಾಮಾಯಣದ ಕಥೆಯೊಳುವೆಂತು ಕೂಡು ಜಯ ಜಯ हनुमान जय गुरु जय जय पवन ರಾಮ ಸ್ಮರಣೆ ಕೊಡು श्री राम जय राम ರಾಮ ಸವಯ ಕೊಡು श्री राम जय जय राम ರಾಮಾಯಣದ ಕಥೆಯೊಳುವೆಂತು ಕೂಡು ದಾಸ ಕೇಶವ ರುದ್ರ ಮಾರುತಿ ಹನುಮಾನ್ ಹನುಮಂತ ಗುಣವಂತ ಮಾರುತಿ ರಾಯ हनुमंता दास केशव रुद्र मारुति हनुमान दासाग्रेसर जय बल भीमा दासाग्रेसर जय बल भीमा जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन पवन पुत्र हनुमान की जय आंजनेय जय बल भीमा जय भक्तवर गुणित बलदामा जय हनुमंता जय यम रक्षिसोनि राम विरोधिಗಳನ್ನು ಶಿಕ್ಷಿಸೋ जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान जय गुरु जय जय पवन जय जय हनुमान की जय ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಪ್ತಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಪ್ತಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಪ್ತಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಪ್ತಿ ದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮೇಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ
सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया तुलसी हार गळांकासे पीतांबर तुळसी हार गळाकासे पीतांबर तुलसी हार गळांकासे पीतांबर तुळसी हार गळाकासे पीतांबर आवडे निरंतरतेची रूप आवडे निरंतरतेची रूप आवडे निरंतरतेची रूप आवडे निरंतरतेची रूप सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया मकर कुंडल दळपती श्रवणी मकर कुंडल दळपती श्रवणी मकर कुंडल दळपती श्रवणी मकर कुंडल दळपती श्रवणी कंती कौस्तुभमणि विराजित कंठी कौस्तुभमणि विराजित कंती कौस्तुभमणि विराजित कंठी कौस्तुभमणि विराजित सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे येते सर्वे सुख तुका म्हणे माझे हेची सर्व सुख तुका म्हणे माझे येते सर्वे सुख पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने पाहिन श्रीमुख आवडीने सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी करकटावरी देवुनिया करकटावरी देवुनिया विठ्ठल पांडुरंग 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 पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला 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 विठ्ठल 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 सुंदरते ध्यान उभा विटेवरी सुंदरते ध्यान उभा विठेवरी
लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा लक्ष्मीपते वेङ्कटेशा लक्ष्मीपते वेङ्कटेशा वेङ्कटनायक मरदक शोभित वेङ्कटनायक मर्दक शोभित श्रीवत्सलाचन कौस्तुभधरणा श्रीवत्सलाचन कौस्तुभधरणा लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा किरीट कंकण पद्मपराधरणा किरीट कंकण पीताम्बरचरणा सुवर्ण गरुडगमन पञ्चाब्जपुरव्यासा सुवर्ण गरुडगमन पञ्चाब्जपुरवासा लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा सकल चराचर वन्दित चरणा सकल चराचर खण्डित चरणा पाप विमोचन दुरित निवारण पाप विमोचन दुरित निवारण लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा पङ्कजनेत्रा कोमलदात्रा पङ्कजनेत्रा कोमलदात्रा अभीष्टदायक नमो वेङ्कटेशा नमो वेङ्कटेशा लक्ष्मीपते वेङ्कटेशा स्वामी लक्ष्मीपते वेङ्कटेशा समचरण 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 तुझे देखिले म्या सावळे विठ्ठले समचरण तुझे देखिले म्या सावळे विठ्ठले विठेवरी ठाकले ठाकले ऊर्ध्वराया जना ऊर्ध्वराया जना विठेवरी ठाकले ठाकले ऊर्ध्वराया जना ऊर्ध्वराया जना समचरण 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 तुझे देखिले ना सावरे विठ्ठले समचरण
विठ्ठले पारणे सद्गुरु कृपेने विठ्ठले पारणे सद्गुरु कृपेने विठ्ठले पाराणे सद्गुरु कृपेने विठ्ठले पाराणे आता येते जाणे नाही जीवा आता येते जाणे नाही जीवा आता येत जाणे नाही जीवा आता येत जाणे नाही जीवा आता येते जाणे नाही जीवा समचरण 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 तुझे देखले म्या सावरे विठ्ठले समाचरण तुझे देखले म्या सागरे विठ्ठले चंद्रभागे तीरी पताकाचे भार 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 मिळाले अपार संत जन मिळाले अपार संत जन मिळाले अपार संत जन मिळाले अपार संत जन विठ्ठल विठ्ठल नामे विठ्ठल विठ्ठल नामे विठ्ठल विठ्ठल नामे विठ्ठल विठ्ठल नामे गर्जती वैष्णव वैष्णवा नाचती वैष्णव नाचती वैष्णवा गर्जती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णवा समचरण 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 तुझे देखले म्या सावरे विठ्ठले समचरण तुझे देखले म्या सावरे विठ्ठले संत संगे तीरी बहु पुण्य राशि संत संगे तीरी बहु पुण्य घाती संत संगे तीरी बहु पुण्य घाती संगे तीरी बहु पुण्य घाती मने दास बेटी आज झाली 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 समचरण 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 तुझे देखले म्या सावरे विठ्ठले समचरण तुझे देखले म्या सावरे विठ्ठले विठेवरी ठाकले ठाकले ऊर्ध्वराया जना उदराया जना विठेवरी ठाकले ठाकले ऊर्ध्वराया जना ऊर्ध्वराया जना समचरण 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 तुझे देखले म्या सावरे विठ्ठले समचरण तुझे देखले म्या सावरे विठ्ठले
राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति मर्दन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आभत बांधव राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति नंदित राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति नंदन राम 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 पाप विमोचन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख जन राम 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 दशरथ नंदन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति वंदित राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 अनाथ रक्षक राम राम राम
वनमाले राधा रमणा गिरिधारे गोविंदा वनमाले राधा रमणा गिरिधारी गोविंदा वनमाले राधा रमणा गिरिधारे गोविंदा वनमाले राधा रमणा गिरिधारी गोविंदा नीलमेघ सुंदरा नारायण गोविंदा नीलमेघ सुंदरा नारायण गोविंदा नीलमेघ सुंदरा नारायण गोविंदा नीलमेघ सुंदरा नारायण गोविंदा वनमाले राधा रमणा गिरिधारे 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 गोविंदा भक्त हृदय मंदारा भानुकोटि सुंदरा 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 नंद नंद गोविंद नारायण गोविंदा ओ नंद नंद गोपवृंद नारायण गोविंदा ओ नंद नंद गोपवृंद नारायण गोविंदा वनमाले राधा रमणा गिरिधारी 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 गोविंदा नारायण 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 गोविंदा नारायण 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 गोविंदा नारायण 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 गोविंदा नारायण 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 गोविंदा नारायण गोविंदा नारायण गोविंदा नारायण गोविंदा नारायण गोविंदा नारायण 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 गोविंदा गोविंदा हरि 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 गोविंदा हरि गोविंदा गोविंदा हरि गोविंदा गोविंदा हरि गोविंदा गोविंदा हरि गोविंदा
गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय गोपाल
पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल पांडुरंग विठ्ठल संगचक्रधर वैजयंतीधर संगचक्रधर वैजयंतीधर पीतांबरधर गोवर्धनधर पीतांबरधर गोवर्धनधर पीतांबरधर गोवर्धनधर पीतांबरधर गोवर्धनधर तुलसी माला शोभित कलरा तुलसी माला शोभित कलरा तुलसी माला शोभित कलरा तुलसी माला शोभित कलरा गरुडगमन हरि पंकजनाभा गरुडगमन हरि पंकजनाभा गरुडगमन हरि पंकजनाभा विश्वस्वरूपा त्रिभुवनरूपा विश्वस्वरूपा त्रिभुवनरूपा विश्वस्वरूपा त्रिभुवनरूपा विश्वस्वरूपा अभयदाता हरतापा अभयदाता हरतापा मिनिकांता रूप अनंता मिनिकांता रूप अनंता मिनिकांता रूप अनंता मिनिकांता रूप अनंता भावना दीन दयाला भावना दीन दयाला ओ विठ्ठला पंढरी राजा विठ्ठला विठ्ठल पांडुरंग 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 विठ्ठल चंद्रभागे देवी चंद्रभागे देवी
जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनन्दघना अविनाशा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागर शेषशयना क्षीरसागर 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 शेषशयना क्षीरसागर शेषशयना जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनन्दघना अविनाशा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा अगाये सगुणाये अगाये सगुणाये अगाये सगुणाये अगाये सगुणाये निर्गुणा जगज्जनिता जगज्जीवना निर्गुणा जगज्जनित्या जगज्जीवना निर्गुणा जगज्जनित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना वसुदेव देवकी नंदना बाळरांगण बाळकृष्ण बाळरांगण बाळकृष्ण बाळरांगण बाळकृष्ण जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनन्दघना अविनाशा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा श्री अनन्ता मधुसूदना पद्मनाभा नारायणा तुकाला लोटांगणी मज ठाव द्यावा चरणी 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 आ आ आ
ठाव द्यावा चरणी हीच करीतसे विनवणी हीच करीतसे विनवणी हीच करीतसे हीच करीतसे हीच करीतसे विनवणी भवबंधनी सोडवावे भवबंधनी सोडवावे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा जगद्व्यापका जनार्दना जगद्व्यापका जनार्दना आनंदगना अविनाश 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 श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा श्री अनंता मधुसूदना पद्मनाभ नारायणा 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 जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुलय चरण धरा चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरुज्ञान
जात सर्व गुरु ज्ञान सूर्य गुरु कृपेन जय सकल कार्य गुरु कृपेन जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्री हरि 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 दोषरहित श्री हरि दास जाऊनु दोषरहित श्री हरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान अन्य साधन नका ऐका हे विधान धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान अन्य साधन नका ऐका हे विधान धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान धन्य झाले आम्ही श्रवण गुरु रूप ध्यान गुरुवाक्य
धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान धन्य झाले आम्ही गुरुदर्शनान संताची पुराण संताची पुराण धन्य झाले आम्ही से एर्नाकुलम तिरुमला देवस्थानाचे व्यासमंडपांतू हांगा लास्ट 1 महिना जाने आमी आतां बालशिबिरम कॅम्प चमकयताय ते चमकुमचे आमगे वनिता विभागांतले एक्झिक्युटिव्ह मेंबर जावन आसले विद्या मंगेश आलेगी आमकां निमगोया हे बालशिबिरमांतू इतत कुटगी माय शिकयताली म्हणून आनीक आमगे हे 5 दिसा कॅम्पाक तुमी इतत कुटगी प्लॅन केन्या इतत कुटगी तुमगेली जबाबदारी म्हणून आमकां एक आमगेल्या यूथ ऑफ GSB ऑडियन्सांक तुमी एक कळयाय देवाके स्वाम्याके वंदन कोर्नु सर्वांके नमस्कारू बालशिबिरम सर्व वर्ष चमकुमचे मनके 2 वर्ष जलंग चमकत जलारी ये फंत आमी स्वाम्यंचे ते कॅम्पाक कॉन्सन्ट्रेट करून आमी क्लास करतानी तर एक 1 मंथ जल आमी क्लास चमकयताय ये क्लासांतू एक टीचर्स एक सब्जेक्ट जंग काडल्या तवळी एक स्वाम्या मठा म्हणचे स्तोत्र एक गींतू एक भजन तम आ भजन तांकां शिकयता तवळी एक भजन मंडली फॉर्म कोरका स्वामी ते रमगेल बालकाने एक फस्ट जान एक भजन मंडली तानी इंडिपेंडेंटली हँडल करचे एक भजन मंडली कोरका म्हणले उद्देशांत आमी येत बालशिबिरा आमुखार सरल्या तवळी स्वामी हंगे येतसण आमी मस्त कुट हे चेड्डुवांकऱ्यांक करूनच्या प्लॅन केल्या प्रथम जावनु आमगेले समूह कल्याण सोस हे शुक्रार चमकता तळे शुक्रार तांगेले सीता कल्याण संगून एक फोक सॉंग की एक सनच एक गीतस तर सीता कल्याणापासून तांचो वर्णन करताय तर ते कल्याणोत्सवाक एक उत्तम जान संदिकून आमी ते टॉपिक जुनियर्स म्हळ्यार बालशिबिरमान 2 सेक्शन 8 इयर्स सकून एक 12 इयर्स भितरी जुनियर्स 12 इयर्स एबाव सिनी सिनियर्स तर जुनियर्स आकारान आमी सीता कल्याण फ्रायडे कल्याणोत्सवा वळेरी मनयताय नेक्स्ट आमी शुक्रारा चिमठांतू ये चेड्डुवाले भजन तर श्री पंजाब पुरेशा भजन मंडली म्हळ्यार नांवान हांगेले एक भजन आमी सेट केल्या तो मठांत आनी फस्ट जावन स्वाम्या मुखारी वेदव्यासा मुखारी तांकां मोनूसले एक भाग्य मेळ्ळ्या ते नंतर हांगा शोभयात्रा संडे 21 सुधींद्र तीर्थ स्वामी आले 80th आश्रम स्वीकार दिसा बिगे जावनू ते शोभयात्रेंतू आनी सगळे करून विठ्ठल आले एक डान्स ताळांनी इट्स नॉट कोलगळी ताळांनी आनी एक डान्स करूं के प्लॅन केलेलो आसा उतलेंत तांणी इंडिपेंडंटली करताय ते नंतर स्वामी तेरी मठा म्हणचे श्लोक ते सुधींद्र स्तवनम जावो नाजलारी राती म्हणचे मंगळम वेंकटेश्वर ते सगळं तांणी प्रिपेर्ड तर स्वामी तेरी ते मठा महाजना कुटां तांणी मोनू वचून प्रिपेर्ड येता तर इंडिपेंडंटली नाल्या समूहा कुटांतूय तांणी इतके स्कोर काम सिंकरी आमी तांणी शिकून काडलेलो आसा
धन्यवाद विद्यमाई हें आयकून व्हड खुशी जाता आमगे चेडवां सगळ्यांक हें ट्रेनींग तुमी दिताय म्हळ्यार तावळे आमकां हे कॅम्पान तूं ओटू मेळया आनीक दिकोया इतली कुटगी आमकां तुमी ट्रेन केल्या चेडवा केरान प्रोग्राम्स आहा बेगीक म्हणून धन्यवाद विद्यमाई. नमस्ते, हांव सुशीला पै आज एर्नाकुलम तिरुमल देवस्थान उलयतां. आमगेले काशी मठाधिपती श्री सम्यमेंद्र तीर्थ गुरु महाराजान आगमन करलाय तळी स्वामी आले कॅम्प चोंकुचे अवसरारी आमगेलोट्टू एक सीनियर वॉलंटियर एक्स प्रेसिडेंट GSBVP महिला विभागाचे एक्स प्रेसिडेंट जावन आसले श्रीमती सुषमा वी पै आमगेल ओट्टू आसा. आतां हांगा पुरा जनाने एक फीलिंग इतकी तांकां मना इतकी दिसता म्हळ्यार मस्त वर्षींत स्वामी हांगा येताय तवळा आमगेले जनपदाने नाल्यार महिला विभागाले तांणी सगळं मस्त वॉलंटियर जावन हांगा काम करता असी तांगेने एक इतकी तांगेले मना जाल्ल्या म्हूण अशें एक मागीर सांगशाय. नमस्कारू इंग्लिशान सांगूच म्हटल्यारी वी आर ऑल ऑन क्लाउड 9 वी आर इन द 7th heaven म्हळेले ते आनंदू हांगा एर्नाकुलम पूरा जाणाक आनंदार आसाय आमी बिकॉज आफ्टर 30 or 32 years हांगा स्वाम्यान एक कॅम्प आयल्या तावळ ताजी खुशी कस उत्फुल्लपरानस म्हूण तें सांगूक जायना. इट इज इमेशरेबल तावळ तें विकून सगळे आमी मस्त वर्क कोरून इट हॅज टू बी परफेक्ट म्हळेले अजेरी उच्चुका म्हळेने श्रम पंपताई एवरी वन इज हॅपी एक्सायटेड हार्ड वर्किंग and all are ready to come forward. तावळ ते सगळं एवनू कोर्नू आमी मस्त प्रिपरेशन केल्या आनीक देवा लेगी स्वाम्या लेगी प्रार्थना करचें हें आमचे करान तांकोन दिमका एक हिस्ट्री विल बी रिटर्न म्हळ्यार जेरी इन एर्नाकुलम समाज तशी एक मुखार वचूका म्हूण आमी प्रार्थना कोरनू एसीच हे 5 दीस एक आनंदान एक व्हडलो एक संभव एक फेस्टिवल सरी आसुका म्हळें आमगेलें आशा. थँक्यू. धन्यवाद माई. मागीर सांगिल्ला काना हांगा एक उत्सवा प्रतीती ती हांगा चमकता मस्त कार्यक्रम चमकत आसा आनीक मस्त अरेंजमेंट्स जाल्ले न्ही ती म्हूण तुमकां न्ही पळोवया आतां सुषमा हांकां आमगेलो ऑडियन्स आले ते एक्सायटमेंट शेअर केलेले बेगीन. नमस्कार आज आमी आसा एर्नाकुलम तिरुमल देवस्थानांतू आनी हांव प्रणव शेणय आमगेले ओटू आसा हाजी संतोष कुमार शेणय मामू आमगेले सिनियर मोस्ट जावन आसले एक स्वयंसेवक. संतोष शेणय मामाक आमगेले गांवांतू इंट्रोडक्शन नाका सर्व जाणांक संतोष कुमार मामाक पळयताय तावळी आमकां आजी आमगेले नवेन जावन आसले अन्नपूर्णा हॉले गोशाले पसून संतोष कुमार मामू एक 2 उतर आमगेले ऑडियन्स बेगीक शेअर करता. नमस्कार. गुरुरादिरनादिश्च गुरु परमदैवतम गुरो परतरम नास्ति तस्मै श्री गुरवे नमः. प्रथम जावनु काशी मठा गुरु परंपरा तंगेले पवित्र चरणांकडे नतमस्तक जावनु साष्टांग प्रणाम करचे. इति म्हळ्यारी हे प्रपंचांतू गुरु सेव बिना निर्वाण नहीं. गुरु ना आलेरी ये खासकून परलोकां वच्चे आसले निर्वाण मेळकाले गुरु जाय ते एक धर्मपीठ आमकां असं देखून आमी योग्य जाल्ले आमी धन्य जाल्ले आमी पवित्र जाल्ले. आजी आ सेतु कन्याकुमारी गौडसार सुद्धा ब्राह्मण ते उठू आसले जनत ठीक एक गंतूचे माळे आसले एक वायुसरित आमगेले काशी मठ संस्थान. आज एक पवित्र दिवस आमकां अंची कमळांतू पंजाबचे पुरेश इथे आमी उतुलकी जन्मांक केलेले महाभाग्याचे एक पुण्य कशिकीच किष्किंदेंदुले वानर श्रीरामचंद्रा कुटा ओटू मेळेले तशी जी आमगेले व्हड स्वामी वृंदावनस्थ परमपूजनीय श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी आले पूर्वाश्रमांतले जन्मस्थळे
ते स्वाम्यान पांय पळोवन आश्रय पावलेलो देवळ ताका एक वेगळी कद दिती म्हळ्यार स्वाम्याले पूर्वाश्रमांत उरले थरवाड मणकुशणे थरवाड म्हणटाय ते थरवाडा वेले 144 साळग्राम 144 साळग्राम हे देवळां आसाय मात्र न्ही आजी ते स्वाम्याले परम शिष्य नाल्यार तांगेले एठूम ओड जान शिष्य जान आशिल्ले परम पूजनीय संयमेंद्र तीर्थ स्वामीजी तांणी 2017 जून 16 हे देवस्थान ಏನು ಓಡಸ್ವಾಮ್ಯಾಲ್ ಪಾದುಕ ಪ್ರತಿಷ್ಠೆ केली जिल्यारी अनंतर 2022 मे 28 पुनः ಏನು आमकां सगळ्याक अनुग्रह केलो जिल्यारी अप्रॉक्सिमेट 30 वर्ष शेषम आफ्टर 30 years काशी मठाधीश व्यास रघुपती नरसिंह समेत आमगे समाजा येवन आमकां अनुग्रह करचे का महाभागी हे प्राण्याक उद्धार करचे बेग आमी व्यासाले मागून घेताय व्यासाले की ज्ञानाभय प्रदानेन प्रपन्नानुद्धर प्रभो ते शिशलेक दिवसा खातीर आमगेले ट्रस्टीज GSBVPचे अनेक जाण आशिल्ले प्रवर्तक गेले 1 वर्ष जावन तांणी हे इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करून आशिल्ले ताजे एक प्रमुख जाण आशिल्ले परमपूजनीय स्वामी आशिल्ले कूड व्यास मंडप तशीच नॉट दॅट लिस्ट ऑर इम्पॉर्टंट हे अन्नपूर्णा हॉल आज हांगा एक वेळेर 500 जाणांक आमकां आहार सर्व करुयात तशीच हांगा एक टॉयलेट एक ब्लॉक हे तांणी केल्ले तातूंत आमी धन्य जातायांची कमळती म्हळ्यार तातूंत प्रत्येक ह्या अन्नपूर्णा हॉलांत आमी राबोवन उलोवचें ताका लागीं जावन एक गोशाला सांगल्याचेर सांगूचें कांय ना परम स्वाम्यान दिलेल्यान तूं एक श्लोक आसा कसले गो ब्राह्मणेभ्य शुभमस्तु नित्यम गो ब्राह्मणेभ्य शुभमस्तु नित्यम लोका समजता सुखिनो भवन्तु गो गाय म्हळ्यार ते म्हूण गाय म्हळ्यार ताका कद आसा महर्षी अंगिरस तांकां 13 वर्ष आशिल्ले तांणी शिकयतात तांगेले मम्मा महाराज आपोप महाराज सगळं तुतले रिवस ज्ञानी तवळी गांवांत कष्ट अनाज ना खाण ना उद्दान ना कसले नातिले वळेरी तांणी विष्णूक शरण पावन उपासना केली तशी विष्णून प्रकट जावन विष्णू शक्ती सुगून जाल्लेले कामधेनू ते कामधेनूले निंगूची तेय मेळटा म्हळें ते दुखून आमकां सांगू जाता इतें आमी सांगताची गवाम अंगेषु तिष्ठन्ति गवाम अंगेषु तिष्ठन्ति भुवनानि चतुर्दशः गवाम अंगेषु चतुर्दशः भुवनानि तिष्ठन्ति गायचे शरीरांदू हे 14 लोक हे समाहितत म्हूण आनी कितें विष्णून जावन ते जाल्लेले एक कामधेनू ती खतेस कामधेनू सुरभी खतेस कदराय ती आसा आमकां दिकू येता पुराणां सांगताय ती वैकुंठांदू आसा ती आसा वैकुंठांदू आसा ताकी ती कशी म्हणटाय तें सुरभी वैष्णवी माता नित्यम विष्णू पदे स्थिता सुरभी वैष्णवी माता नित्यम विष्णू पादे स्थिता ती कदनाई विष्णू पादांकडे आसा म्हूण ते दुखून आमी वैष्णव आमकां परमोन्नत जावन गो म्हळ्यार गो मातात कशी की विष्णू गीता माता कशी की गंगा माता कशी की तुळसी माता तशी गो माता जावो आज व्हडलो दिसू अपूर्व दिसू ऐश्वर्या दिसू अभिवृद्धी दिसू आनंदा दिस जावो आमकां सगळा एक मनान आमगेले पंजाबचे पुलीस आले की साश्टांग नमन करुया देवा परमात्मा आमगे समाजा उठू आसे तू हिमालयम सक्तांक एक मेळ आरोग्य आयुष चांग बुद्धी ऐश्वर्य सर्वे देम का म्हणून पांय पडया नमस्कार इतले वेळो आमगेलो नमस्ते नमस्कार आम श्रीमती सुशीला पै एर्नाकुलम तिरुमल देवस्थान सुकुनु उल्लेता
आमगेले सगळं कायऱ्याके ग्रास रूट लेवलार वर्क करचे वॉलंटियर्स चा इम्पॉर्टंट तांगेले एक एकल्याने कॉन्ट्रिब्युशनान खातीर मस्त कूट मुखार वता तळी तशी एक जबाबदारी सगळं काणू आमगेल कुटांतू येयलेली एक यंग जनरेशन आसून आशिल्ली श्रीमती कीर्ती प्रभूत आमगेल ओटू आज आसा तिणें आमगेले परमपूज्य जावन आशिल्ले स्वामी आरांबिल्लेले ग्रामसभा म्हळ्यार एक कॉन्सेप्ट केरळा मात्र मसीन एक कॉन्सेप्ट येता ते ग्रास रूट लेवलारी आमगेल समाजा एक कोर मुखार वोरूकय ते कसकसले चेडवांक इतली सगळं पावम चाजतने म्हणून कोरू अशीन क्लासीस ते ग्रामसभा लेवलारी न्यायबोधनी म्हळ्यार नांवाचे चमकीत असे ते इत्या केलें म्हळ्यार आतांचे जनरेशन कशें म्हळ्यार पुरा मोबायलार आसत आनी टायम स्पेंड करताय आमगेले कल्चराल सुगून दूर वता तांगेले डिवायसीसान तूं आसत तांगे लोक तर तेसले अवसरारी हे न्यायबोधनी क्लासीस चेडवांक आमगेले संस्कारा पासून आशिल्ले एक इन्फॉर्मेशन दिता ते मात्र न्ही आनी चमकिल्ले बालशिबिर म्हळ्यार एक समर कॅम्पांतू इतले जाल्यार म्हळ्यार चेडवां सगळं एक्टिविटीजां खातीर मस्त संतोष मेळ्ळा मात्र न्ही तांणी तांगेन टायम वॅल्युबल टायम चा प्रोडक्टीव जावन स्पेंड केले ते शिबिरमाचे न्यायबोधनी क्लासीसाचे पासून सांगूचे बेगेक हांव कीर्ती प्रभूक इन्वायट करता आमगेले ऑडियन्सा लेगी 2 उतरां तुमी सांगता नमस्ते परम पूजनीय जान आसले समयमेंद्र तीर्थ स्वाम्यान एक 5 वर्ष मुर्तम तोर न्यायबोधिनी मसंगेन एक कोर्स इनाग्रेट केन्ने ते कोर्स एक्चुअली त्या म्हळ्यार नेक्स्ट जनरेशन चेडवांक इत्तिगी आमगेल समाज आमगेले आमगेन कल्चर मागीर भाशा आमगेल धर्म ताजे पट्टी कांय आमगेले चेडवांक कळना जाता तवळी बेस जावन आसा आमगेले कोंकणी भाशा उलोवंचे सरी आतां चेडवां चेडे कळना तांणी मलयाळम जावो वगळ इंग्लीश जावो मात्र ते घरकड उलयताय आमगेन भाशा आमीच प्रमोट करता तशीची आमगेन देवळ इत्या देवळांक म्हूण आसा चेडवांनी हें तशी ते एक नेक्स्ट जनरेशन आमी सगळं नाजतेरी हें देवळ आमगेल समाज आमगेल भाशा सगळं मुखार हाडका नेक्स्ट जनरेशन चेडवांत तर तेंची मुखार दिकून आमगेल स्वाम्यान एक कोर्स डिसायन केन्ने GSB महासभा केरळा आनीक सुधींद्र तीर्थ स्वामी चॅरिटेबल ट्रस्ट हें दोनी ते हें कोर्स मुखार चमकयता तांतू भितरी आमी आतां एर्नाकुलम ग्रामसभा वळी ते हें चमकयताय हांगा 4 years जावन तें कोर्स चमकून आसा ऑल स्टेट लेवल हांगा एग्जाम्स चमकता ताजे पट्टी इत्तिगी आमगेले कल्चर सम सांगून एडवांस लेवलारी ते आतां चमकता तवळी ते दिकून ते बिफोर 4 years आसिन ते कोर्स चमकुचे मुहूर्तम आसिन ते एक आतां 4 years जावन ते दिकू पडचे करेक्ट चेंज ती म्हळ्यार एक चेडवें देवळांच्याक हें जाताय इश्टपट जाताय तांगे ड्रेसिंग देवळां तेरी साल मुंड ट्रेडिशनल ड्रेस घालून येताय ट्रेडिशनली देवते स्वामी ते म्हणून तांकां एक मोल येता तशें सगळें तें डिफरंट जावन आमकां मना जाता तवळी हें कोर्स इट्स वेरी वॅल्युबल जावन आसा कोर्स दिलेले स्वाम्याक नन्नी सांगता आमी हें कोर्स आसा हे चेडवांक बालशिबिरमांतू 70+ चेडवां आसिनी लास्ट 1 month तवळी तांकां बोर जे आमगेले काशी मोठ ते देव ते स्वामी ते सगळें शिकोवंक जावन आतां स्वाम्या मुखारी तांकां शिकेने स्तोत्र सगळें पारायण करूंक एक अवसर मेळटा म्हण आसा आमगेन व्हड भाग्य जावन आमी दिकता आतां तुमी सांगिल्लें न्यायबोधिनीचे एडवांस्ड लेवल सर्टिफिकेट आमगेले आदरणीय स्वाम्याले तुमकां काली मेळ्ळें तवळी ताजे एक संतोष तुमगेले तोंडार दिकू येता मात्र न्ही आमगेले एंचिकमळ गांवाचे एर्नाकुलम गांवांतुले चेडवांक आमगेले संस्कारू भाशा हे सगळें शिकोवंचे जाल्ले मात्र न्ही तांकां स्वाम्या मुखारी प्रेसेंट करूं आशिल्ले एक ट्रेनिंग दिल्लेले बेगी व्हड नन्नी धन्यवाद ओम श्री गुरुभ्यो नमः नमस्ते हांव सुशीला पै एर्नाकुलम तिरुमल देवस्थाना साकून उलयतां आज आमगेलो एक विशेष अतिथी आसा डॉक्टर पड्यार
ಹೋಮಿಯೋಪತಿಕ್ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜ್ ಆಚೆ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಜಾನಸಿಲೆ MT ಪ್ರೇಮಾನಂದ ಕಮ್ಮತ್ ಆಮ್ಗೆ ಒಟ್ಟು ಅಸ ये इन्स्टिट्यूशन एक प्रत्येक एक प्रिविलेजेस इतनी मळरी मोर देन 100 years ओल्ड असन एक कॉलेज आणि ये कॉलेज आमगेल परम पूज्य जानसिले स्वामी आले अधीनारस तवळी अजपती दोन उत्तरुल्लुम चाक आम प्रेमान मम्मा लेगी निंगीता श्री हरि गुरुभ्यो नमः मेगेल नाव प्रेमानंद कमत डॉक्टर पडियार मेमोरियल होमियोपैथिक मेडिकल कॉलेज ये 1920 स्थापन केलें एक कॉलेज गेल्ले 1976 तगून ये स्वामी अधीन आसा स्वामी ताजे रक्षाधिकारी ये कॉलेजाची युनीक पोजिशन कसं म्हळ्यार आमगेले इंडियांतू इट इज द सेकंड ओल्डेस्ट होमियोपैथिक मेडिकल कॉलेज आनीक हे कॉलेजाक अटॅच जावन आसा हॉस्पिटल इट इज एक्रेडिटेड बाय NABH सर्टिफिकेट म्हळ्यार NABH म्हळ्यार इट्स अ स्टँडर्ड मेंटेन करचें एक ऑर्गनायझेशन तांगेने सर्टिफिकेट मेळ्ळें ओन्ली कॉलेज इन साऊथ इंडिया ओन्ली कॉलेजिएट हॉस्पिटल इन साऊथ इंडिया ते स्वाम्याले निर्देशान आदेशान आमी ते चौकयताय स्वाम्यान नॉमिनेट करचे बोर्ड ऑफ ट्रस्टीज हें चलायता आमगेले ते आमगेले हें हॉस्पिटल केरळांत एक वन ऑफ दी मोस्ट एडवान्स्ड म्हूण सांगुयात मस्त जाण येवन हांगेन एडमिशन घेवन शिकून केरळांत प्रत्येक एर्नाकुलमांत खंयचे एक होमियो मेडिकल डॉक्टर आसा जाल्यार ही इज कनेक्टेड टू आवर कॉलेज तावडी आमगे स्वामी आले ते हे आतां हांगा स्वामी हांगा कॅम्प करताची ते आमकां एक व्हड विशेश जावन आसलें हें आमी आमगे कॉलेजा तर्फेन आमी एक व्हड विशेष जावन सेवा करून स्वामी आमी आदर करून स्वामी पूजन करून स्वामी आशीर्वाद घेवचे आसले एक भाग्य आमगेले हे बोर्ड ऑफ ट्रस्टीजांक एक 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 स्थिती विशेष एक चांग एक स्थिती विशेष येयलेलो आसा ते आमी आतां स्वामी आनेतन करून आमी ते स्वामी आशीर्वाद घेवच्याक आमकां हे करून दिलेले हांकां सगळ्यांकय आमी नोंदणी सांगताय आमगेल ऑडियन्स ಒಟ್ಟು उतले इन्फॉर्मेशन शेअर केलेल बेगीक मम्माक धन्यवाद धन्य झाले आम्ही गुरु दर्शनान साधना धरा गुरु चरण नारे अन्य साधना